नवी मुंबई आवाज को सब्सक्राइब करें और प्रेस करें बेल आइकॉन और पाइए नवी मुंबई और पनवेल से जुड़े ताजा तरीन खबरें। भाजपचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांची भेट घेऊन कोविडच्या परिस्थितीचा आढावा घेतला आहे। त्यावेळी त्यांच्यासोबत आमदार गणेश नाईक आणि आमदार मंदाताई म्हात्रे उपस्थित होत्या। मंदाताई म्हात्रे म्हणाल्या की रेमडेसिव्हिर इंजेक्शनची किंमत 40,000 असून सामान्य नागरिकांना परवडणार नाही, तर महापालिकेने लॉकडाऊनच्या काळात सामान्य नागरिकांना मोफत सुविधा द्यावी, यामुळे नवी मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे। तसेच आमदार गणेश नाईक यांनी देखील आपले मत मांडले। कोरोनाच्या काळात या दोन्ही आमदारांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त हे चांगले काम करत आहे त्यांना प्रोत्साहन देत त्यांचे कौतुक केले। पेशंटला 40,000 इंजेक्शन त्याच्याकडे पैसे नसतात, तर त्यांनी मागणी केली की महानगरपालिकेने या 40,000 जे इंजेक्शन आहे त्यांनी स्वतः त्या पेशंटचं भरावं, पैसे भरावे आणि आयुक्तांनी ताबडतोब ते मान्य केले की आम्ही ती इंजेक्शन खरेदी करतो। आणि पेशंटला सगळ्यात मोठा दिलासा आजच्या मीटिंगमधून हा मला असं वाटतं खूप मोठा दिलासा आहे की ज्या पद्धतीने ही जी मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये आज आम्ही सगळ्यात झाली की आम्हाला हॉस्पिटल जे इतर पेशंट आहे ज्यांना आर्टचा प्रॉब्लेम आहे, किडनी प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी आज वाशिमचं हॉस्पिटल जे कोरोनामध्ये केलं, तर त्यावेळी तशी परिस्थितीच होती की आपल्याकडे कुठलंही असं सर्व सुविधा आणि हॉस्पिटल नव्हतं, म्हणून त्यावेळी ते कोरोनासाठी ते आपण ताबडतोब देण्यात आलं पालिकेकडनं। पण आज विरोधी पक्ष नेत्यांनी आमच्या येऊन अनेक विषयांना आज इथं हात घातलेले आणि त्यामुळे नवी मुंबईमध्ये खरोखरच साहेब आला पण आल्यामुळे अनेक प्रश्नांना आज इथे वाचा फुटलेली आहे। लोगों ने वासी रुग्णालय में वेंटिलेटर, ऑक्सीजन इसकी ज़्यादा सुविधा करके वासी का हॉस्पिटल ऐरोली का, नेरुल का, ये जनरल पेशेंट के लिए खुला करने का उन्होंने इरादे व्यक्त किया और उस पर वो बड़ी यानी संयमता के साथ गति से काम कर रहे हैं। एक हॉस्पिटल में 2 लाख रुपये डिपॉजिट किया, 3 लाख रुपया और मांगा है खाली ऑपरेशन का, उसके बाद में दवा पानी अलग, तो 10 लाख रुपया कहाँ से लोग लेके आएंगे? सर्वसामान्य लोग मर रहे हैं बिना दवा पानी के, बिना ऑपरेशन के, और इसके लिए दुख रखा राजनीति का कोई सवाल नहीं। थैंक यू। नवी मुंबई आवाज ब्यूरो रिपोर्ट।